सो वेलकम आहे सगळ्यांना किचन विचिन माझ्या चॅनलमध्ये. आज आपण एक सिम्पलसी रेसिपी करणार आहे, डाळ भाताची खिचडी, जे आपण पापड लोणच्याबरोबर खातो. डाळ भाताची खिचडी ही खूप पौष्टिक असते. त्याच्यामध्ये भरपूर डाळी असतात, कडधान्य आणि लाईटही असते. खायला गरम गरम छान लागते. सो आज माझ्या पद्धतीने डाळ भाताची खिचडी करून बघा, जी रेस्टॉरंटसारखी लागते. नक्की ट्राय करून बघा. त्याचे इन्ग्रेडियंट्स आपण बघू काय काय आहेत. ही अशी मस्त पहिला तेल तापत ठेवायचं आहे आपल्याला. तर त्याच्यामध्ये मी सगळे खडे मसाले घातले. जिरं, दालचिनी, लवंग आहेत, तमालपत्र आहे आणि हिरवी मिरची घातलेली आहे. अख्खे गरम मसाले जे काय अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जाईल लसूण, जे ऑप्शनल आहे. लसूण जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. ते थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. ते छान परतून झालं की आपण त्याच्यामध्ये 2 चमचे हळद घालणार आहोत. हळद घालून ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये तांदूळ घालणार आहोत. मसूर डाळ आहे, मूग आहे, मुगाची डाळ आहे आणि तुरीची डाळ आहे. हे आपण अशा प्रमाणात घ्यायचं आहे की तांदूळ थोडं जास्त आणि हे डाळी त्या प्रमाणामध्ये, असे 2 वाट्या होतील अशा प्रमाणात भिजवून चांगलं ते धुवून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे मोठ्या गॅसवरती. आणि एकीकडे मी पातेल्यामध्ये गरम पाणी करत ठेवलेलं आहे. ते चांगलं परतलं की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून ते चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये जे पाणी आपण घालणार आहे ते जेवढं तांदूळ किंवा जेवढं आपण घेतलेलं आहे डाळी, तांदूळ समजा 2 वाटी सगळं मिळून हे धान्य असेल तर आपल्याला ह्याच्यामध्ये 4 पटीने पाणी घालायचं आहे. कारण ते शिजलं की घट्ट, आपल्याला जास्त पातळही नको आहे आणि खूप घट्टही नको आहे. त्याच्यामुळे पाणी हे 4 पटीनं घालायचं आहे. सपोज आपण 1 वाटी घेतला असेल तांदूळ आणि कडधान्य, तर आपण साधारण 4 ते 5 वाट्या, डिपेंड की काही तांदूळला पाणी जास्त लागतं शिजायला, काही तांदळांना कमी लागतं पाणी. सो आपल्याला जी कन्सिस्टन्सी पाहिजे आहे ती पातळसर खिचडी चांगली लागते घट्टपेक्षा. तर त्या प्रमाणात आपण नंतरनं त्याच्यामध्ये शिजत आलं खूपच घट्ट झालं तर त्याच्यामध्ये तुम्ही गरम पाणी घालू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून झालं की ह्याला एक मोठ्या गॅसवरती चांगली उकळी येऊन द्यायची आपल्याला. त्याला अशी उकळी आली की आपण त्याच्यावरती झाकण लावून बारीक गॅसवरती शिजवणार आहोत. आपण हे छान खिचडी कुकरमध्येही होती चांगली. कुकरमध्ये असंच परतायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून मध्यम गॅसवरती शिजत ठेवायचं आहे. साधारण 7-8 शिट्ट्या होतील असं गिर शिजलं पाहिजे ते. तसंच कढईमध्येही तितकाच वेळ लागतो. एक साधारण 15 ते 20 मिनटात होती खिचडी. आता हे असे पाणी इतकं लागतं. हे अजून शिजायचं आहे. परत झाकण घालून आपण असं अधूनमधून चेक करायचं आहे आपल्याला. शिजल्यानंतर जी कन्सिस्टन्सी आपल्याला लागणार आहे ती खिचडी अशी पाहिजे. अशी होईस्तोपर्यंत आपण लागेल इतकं पाणी घालू शकतो अधूनमधून, पण लक्षात ठेवावं की ते पाणी गरम असलं पाहिजे. अशी ही खिचडी तयार आहे. त्याच्यावरून गरम खिचडीवरती तूप घालून
पापड व लोणच्याबरोबर ही खिचडी खूप सुंदर लागते. सो सर्वांनी करून बघा, खाऊन बघा अँड एन्जॉय करा.